सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। मालवण तालुक्यातील कांदळगाव इथं चंद्रशेखर आत्माराम परब यांच्या मालकीच्या सुमारे 16 एकर बागायती क्षेत्रात शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली। या आगीत आंबा आणि काजू बागायतीसह इतर झाडांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून लाखोंचं आर्थिक नुकसान झालंय। घटनेची माहिती मिळताच कांदळगावचे सरपंच रणजित परब यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली। आग वेगानं पसरत असल्याचं लक्ष देताच त्यांनी परिसरातील ग्रामस्थांना सतर्क केलं। त्यानंतर लगतच्या कोळम हडी गावातील ग्रामस्थांनीही घटनास्थळी धाव घेत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले। दरम्यान आग आटोक्यात आणण्यासाठी मालवण नगर परिषदेकडे अग्निशमन बंब मागवण्यात आला होता। मात्र बंब नादुरुस्त असल्याचं सांगण्यात आल्यानं ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली। अखेर स्थानिकांच्या मदतीवरच आग नियंत्रणात आणण्याची वेळ आली। या बागेत सुमारे 550 आंबा कलम, 150 काजू कलम, 50 नारळाची झाडं तसेच सुमारे 50 झाडांचा समावेश होता। विशेष म्हणजे ही घटना ऐन आंबा काढणीच्या हंगामात घडल्यानं परब कुटुंबियांना मोठा आर्थिक फटका बसलाय। याशिवाय सुमारे 200 मीटर लांबीची पाण्याची पाईपलाईन देखील आगीत जळून खाक झाली आहे। चंद्रशेखर परब हे मुंबईत इथं वास्तव्यास असून त्यांनी बागेची देखभाल दिलीप पांडुरंग साळकर यांच्याकडे सोपवली आहे। आगीला विझवण्यासाठी दिलीप साळकर यांच्यासह सरपंच रणजित परब, प्रमोद कांडरकर, साक्षी कांडरकर, बाबू सुर्वे, तुषार साळकर, नागेश साळकर, राजन साळकर, बापू गावकर आणि इतर ग्रामस्थांनी अखेर आग आटोक्यात आणण्यात यश मिळवलं। दरम्यान एप्रिल आणि मे महिन्यात उष्णतेमुळे आगीच्या घटनांमध्ये वाढ होत असते। अशा काळात अग्निशमन यंत्रणा सज्ज असणं अत्यावश्यक असताना नगर परिषदेचा बंब नादुरुस्त असल्याची बाब गंभीर असून याकडे तातडीनं लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते आहे।